तर अवकाळीच्या मुद्द्यावर नुसतं भाषण दिलं असं म्हणत विरोधकांनी सभात्याग केलाय. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेच नाही सरकारच्या उत्तरावर आम्ही असमाधानी असल्याचं विधान परिषदेत विरोधकांनी हा आरोप केलेला आहे, सभात्याग केलेला आहे. फक्त भाषण इन्शुरन्स कंपन्यांच्या मखलाशी करणं, कारण ज्या पद्धतीनं 1 रुपयात इन्शुरन्स देताना अग्रिम 25% द्यायला पाहिजे होतं, अजूनही पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यात अग्रिम पोहोचलेलं नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांनी इन्शुरन्स काढलेलं नाही